त्याला इथं 5,000 रुपये गमून गावाकडे घेऊन जावं. इथं तर रूम भाडं भरायला भाग आहे, अरे खायला भाग आहे. काय असं काय करावं? अरे काय सांगू तुला, फुगा पियाला सकट रुपये नाही खिशात. म्हणलं सकाळ सकाळ उतारा घ्या हो. आणि उतारा घेतल्याशिवाय ती चालत नाही. बाजार झाला ते 200-300 रुपयाचा. 100 अर्धे 100 आईस जाऊ अर्धे दारू जाऊ मग संध्याकाळी मला काम लागल्यावर मी तुला पाहिजे ना आणायची चल. काम